हे गाईज गुड मॉर्निंग, वेलकम टू माय न्यू ब्लॉग. सो आता सकाळचे वाजले 6:30. आता जस्ट उठलोय, ब्रश केलंय आणि आता पुन्हा जातो झोपायला बिकॉज रात्री जागरण भरपूर झाले. सो सकाळी पुन्हा एकदा उठे आणि मग मम्मीने बनवलंय नाश्त्याला इडली, त्याच्यानंतर चटणी आहे. इडली कुठली? इडली आणि चटणी आहे. ओके, आणि इकडे स्टॉप ऑफ इडली. सांबार नाही केला. मित्रांनो, आता घरामध्ये मांजरं बसले शांत आणि तुम्ही बघताय काळू गॅलरीमध्ये आहे आणि बेडच्या बरोबर राईट साईडला गोल्डी बसलाय. आता आकाश पूर्ण साफ आहे आणि पाऊसही उठलाय थोडासा, पण पडत नाही आहे. सकाळपासून पाऊस पण नाही आहे, त्याच्यामुळे खेळायचा मूड झाला आहे आणि आम्ही लोक जाणार आहोत आता खेळायला. आणि खाली आल्याच्या नंतर ऊनसुद्धा पडले. म्हणजे विचार करा, आज एवढं क्लायमेट भारी झालं आहे ना की सांगू शकत नाही. मित्रांनो, माझ्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बिल्डिंगच्या मागे एका गावाला काकांनी शेती केली आहे, फार्मिंग केली आहे. ओके, तर ही आहे आळूची पानं आहेत. त्याच्यानंतर राईट साईडला जर तुम्ही बघाल तर तुम्हाला वेगवेगळी परत झाडं भेटतील भाज्यांची. त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसतंय त्या लोकांनी भेंडीची झाडं लावली आहेत. आय थिंक असे वेगवेगळे भाज्या केलेल्या आहेत. सो गावातली जी लोकं असतात ना, ती अशा प्रकारची मशागत करत असतात. हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणायला हरकत नाही. आता गेले लाईट. ओके, आणि सगळं पूर्ण बंद झालं. लिफ्ट वगैरे सगळं बंद झालं. सो परत आता चालू आहे वरती चालत आणि उद्या सोसायटीची मीटिंग. सो जनरली काही झालं नाही आता, पण आपले प्लॅन वगैरे कॅन्सल होण्याच्या मार्गावरती आहे. सो बघूया आता कुठेतरी फिरायला जायचं आहे, पण प्लॅन करू. आपण जी खाली फार्मिंग बघितली ना, तर आमच्या फ्लोअरवरून फार्मिंगचा सीन असा दिसतो. आज सुद्धा कुठे जायला भेटलं नाही आहे, पण आता आम्ही चाललो आहे गार्डनला. सगळेजण आहेत, पूर्ण बिल्डिंगच्या आम्ही पूर्ण जवळजवळ कमीत कमी 8 ते 9 गाड्या निघतील आय थिंक, माझ्या म्हणण्यानुसार. सो बघूया आता किती जण निघता येते. आता आलो आहे अंबरनाथला गार्डनमध्ये आणि खूप मोठा शॉट झाला आहे. कॅमेऱ्याची बॅटरी घेऊन नाही आलो आहे. सो आता कॅमेरा झाला आहे बंद. ओके, मागे बघतो. अमित दादा हाय करा सगळ्यांनी. हाय हाय कर. हाय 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 से हाय. या गार्डनमध्ये आम्हाला एक भेटला काळ्या पाटीचा खेकडा. ओके, आम्ही सगळेजण त्याच्याशी थोडा वेळ खेळलो. त्याच्यानंतर त्याला आम्ही पुन्हा सोडून दिलं, जीवनदान दिलं. joy of the
first steps of a child. It's the joy of your great grandmother's life. We came a long way, but we ain't slowing down. We got a strong pace. No, we ain't losing ground. We won't give up and we won't turn around. No. Look at the big Dada. world we're Hi. living in. Hi. Hello. Hi. How are you? Doing hi. Dada hi. Hi. शुभम हाय. हाय कर हाय कर. हाय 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 हाय. एकदम ओके मध्ये. ओके मध्ये ओके. तू काय कुठे गेली मागे? हा ओके मध्ये थँक्यू आहे ना. हाय. बस स्टॉप फायनल. हाय काय हा आल्या. Always there to give you advice, help you find the wrong from the right. Even when you're not in their sight, you'll be alright. Just look at the big wide world we're living in. Yeah, just keep running until you discover it. Yeah, you'll be amazed at how far we can go. So what are we waiting for? I know I've got I know I've Can't be wasting my time. City nights have a way of waking up, starting minds, no one ever get enough. आता बसलो आम्ही जेवायला. आज आहे कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी, चटणी, भाकरी आणि राईस. मित्रांनो आता झाली झोपायची वेळ. जिममध्ये थोडासा खेळलो आणि आता रिटर्न आलो. सो आता सोबत पण नाही आहे. मला ब्लॉग एडिट करायचं आहे, अपलोड करायचं आहे, उद्याच्या डेटला शेड्यूल करायचं आहे. त्याच्यानंतरच मला झोपणार आहे. सो प्लीज ब्लॉग बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.